Hello students, today we are going to see something regarding soft skills. Soft skills are those skills which are needed by an individual or by a graduate or a postgraduate person to enter in his career. Hard skills are those skills which we learn when we are students. For example, a BSc student, a BCom student or a BA student, when he learns about the subjects, the skills, the knowledge which he learns in the particular subject are usually called as hard skills. And the skills which are not taught usually in colleges and schools but which are needed for your career are usually called as soft skills. So we will just today have an introduction about what are the different types of soft skills and how they are important for your career and future life. So what is a soft skill? So we will see exactly what is the scientific definition of a soft skill. Soft skills is the ability required and expected from persons for finding a suitable job, its maintenance and the promotion. The importance of soft skills. The soft skills are very important to handle the interpersonal relations, to take appropriate decisions in your career as well as personal life, to communicate effectively with your colleagues, with your seniors, with your subordinates and all, and to have a good impression and impact on your professional life. What are the different soft skills? So communication skill is one of the important soft skill which you can call as a foundation stone for the personality development or career development. Communication skill form the cornerstone of the soft skills. Every human being has to essentially and effectively communicate with others. Effective communication is the hallmark for your personality. If you are able to communicate very effectively, then you are bound to be a good person. What are the different communication skills? Say verbal communication, non-verbal communication, telephonic communication, email communication, and the communication personally in the person in front of you. So these are the communication skills. So communication skill form the basis of the career development or your career path. Body language. This is not a new type of science. It is said that whatever you transmit to the person in front of you, whatever the message you give to the person in front of you, 90% it is given by your body language and 10% verbally. म्हणजे आपण समोरच्याशी जो काही संवाद साधतो, समोरच्याशी जे काही बोलतो, असं बॉडी लँग्वेजचं सायन्स म्हणतं की 90% कम्युनिकेशन तुम्ही बॉडी लँग्वेजद्वारे करता आणि 10% कम्युनिकेशन फक्त तुमच्या तोंडाद्वारे, तुमच्या शब्दांद्वारे, तुमच्या संवादाद्वारे करता. याचा अनुभव तुम्हालाही असतो, तुम्हाला येतो, तुम्ही दुसऱ्याला देता. फॉर एक्झाम्पल, मी तुमची एक छोटीशी एक गंमत तुम्हाला सांगतो. जर तुम्ही दोघं मित्र किंवा दोघी मैत्रिणी एखाद्या कॉम्पिटिशनमध्ये गेला आणि कॉम्पिटिशनमध्ये तुमच्या मित्राला किंवा मैत्रिणीला यश मिळालं आणि तुम्हाला मिळालं नाही, मनातून तुम्ही खट्टू होता, पण समोरचा आपला मित्र आहे, मैत्रीण आहे, त्याचं अभिनंदन तर करावं लागतं. मग आपण त्याचं अभिनंदन करतो, पण अभिनंदन करताना आपल्या चेहऱ्यावरती, आपल्या कपाळावरती एखादी छोटीशी अशी हालचाल होते ज्यामुळे समोरच्या तुमच्या मित्रमैत्रिणीला समजतं की तुम्ही केलेलं अभिनंदन किती प्रामाणिकपणे केले किंवा नाही आहे. खरंच तुम्ही केलं असेल ते दिसतं, नाही तर एखादी कपाळावरची रेष, कपाळावरची अटी सांगून जाते की यू आर नॉट थ्रू हार्ट, यू आर नॉट थ्रू युअर सोल टू कम्युनिकेट विथ द पर्सन. हे एक छोटंसं उदाहरण दिलं मित्रांनो बॉडी लँग्वेजचं तुम्हाला. अशा अनेक गोष्टी आहेत बॉडी लँग्वेजमध्ये. फॉर एक्झाम्पल, हँडशेक. अ फर्म हँडशेक विल टेल दॅट द पर्सन विच यू आर इज विथ व्हेरी कॉन्फिडन्स. एक हँडशेकचा प्रकार आहे, मी तुम्हाला सांगतो, दॅट इज कॉल्ड डेड फिश हँडशेक. डेड फिश हँडशेक म्हणजे काय की समोरची व्यक्ती खूप मोठी आहे, वयानी, अनुभवानी, सगळ्याच गोष्टींनी मोठी आहे आणि तुमचं तिच्याशी इंट्रोडक्शन झालं, तुमची त्याच्याशी ओळख झाली, आपण नॅचरली काय होतं मित्रांनो, आपण दबून जातो त्याच्या पर्सनॅलिटी खाली, आपण थोडंसं एक डिप्रेस झाल्यासारखं होतो. आणि त्याच वेळेस काय होतं, मग आपण ज्यावेळेस हँडशेक करतो त्यावेळेस आपला हँडशेक हा टेन्शनमधला असतो. डेड शेक, ॲज इफ यू आर डेड, इट्स कॉल्ड अ डेड फिश हँडशेक. म्हणजे एखाद्या कोळ्यानी मेलेला मासा त्याच्या शेपट्याला धरून कसा तो नेतो, त्याच्यात काही शक्ती नसते की कॉन्फिडन्स नसतो, अशा पद्धतीचा हँडशेक म्हणजे डेड फिश हँडशेक. अशा अनेक प्रकार बॉडी लँग्वेजचे. फेस इज द इंडेक्स. बेसिकली बॉडी लँग्वेज इज अ सॉर्ट ऑफ नॉन व्हर्बल लँग्वेज. फेस इज द इंडेक्स ऑफ माइंड अँड इट क्लिअरली डिस्प्लेज द पर्सन्स इंटरेस्ट.
म्हणजे फेस इज द इंडेक्स ऑफ माइंड, म्हणजे तुमच्या मनात काय चालू आहे ते तुमच्या चेहऱ्यावरती दिसतं, अँड इट टेल्स व्हॉट एक्झॅक्टली इज युअर सिच्युएशन इन बॉडी लँग्वेज. बॉडी लँग्वेज प्रेझेंट्स टू द ऑडियन्स व्हॉट वी फील अँड व्हॉट वी थिंक अबाउट अ पर्टिक्युलर मॅटर विच यू आर डिस्कसिंग इन बिटवीन. फॉर एक्झाम्पल, नोडिंग वन्स हेड, बॉडी लँग्वेज, आर्म्स क्रॉस्ड, स्टँडिंग, सिटिंग, रिलॅक्स पोझिशन्स, इमोशन्स ऑफ अ सेंडर अँड रिसिव्हर, फॉर एक्झाम्पल स्पीकिंग क्लिअरली, एन्थुझियास्टिकली ऑर अंडर टेन्शन, आर द डिफरंट ॲस्पेक्ट्स ऑफ बॉडी लँग्वेज. इन फॅक्ट स्टुडंट्स, वी कॅन कंडक्ट, आय कॅन कंडक्ट वन डे वर्कशॉप ऑन बॉडी लँग्वेज इन विच देर विल बी अ टू वे कम्युनिकेशन. आय कॅन शो यू वॉट आर द डिफरंट टाईप्स ऑफ बॉडी लँग्वेजेस अँड इट कॅन बी अ वर्कशॉप. Then I will tell you, I can tell you that how you can have a positive body language and how you can avoid a negative type of body language. The next type of soft skill is not individual. It is a teamwork. Teamwork. आपण teamwork मध्ये काम कसं करतो. Basically in management language, team is not considered as a word. It is considered as a short form. T-E-A-M. What is T-E-A-M? Together everyone achieves more. If some task is given to some persons, for example, I have given one task for four of the persons as a project in microbiology. If you can do it individually, no doubt you can do it. Friends, you can do individually the same task individually. But if I ask you to perform the task in a team, what will happen? You will distribute that particular task in four different categories if you are four persons, and equally with full energy, with full devotion, with full of your mind, you will perform the task. For example, if I tell you that go for the isolation of microflora of soil sample of our Ambezogai region, then what you are going to do? One person will collect soil sample, one person will prepare the medias, the third person will go on for isolation, and fourth person will go on for the results. If one has to do all the work, then it will be laborious. There is no need. So teamwork is one sort of soft skills which is very much needed in today's corporate world or today's organization, whether it may be a school, whether it may be a college, whether it may be a multinational organization, or it may be any type of organization. Teamwork will give you value addition, quality addition in your work. Then after going for these soft skills, if you get embedded with soft skills in you, you have taken some training course, you have undergone through training course, and if you have to appear for interview in some organization, then what exactly the interview is called? Interview is a meeting of minimum two persons. One is expert and one is candidate. It is arranged, the interview is arranged to examine the suitability of the candidate for the respectable job, for the respective job, sorry. इंटरव्ह्यू मध्ये एक मराठी मधली डेफिनेशन अशी म्हणलेली आहे जी गमतीशीर आहे, खरं म्हणजे ती लागू नाही आहे, पण ती गमतीशीर डेफिनेशन अशी, इंटरव्ह्यू याच्या एका शब्दाचे तीन शब्द केले आहेत. इन म्हणजे कॅन्डिडेटला आत बोलवायचं, हे गंमत करतो बरं का मित्रांनो, इन म्हणजे कॅन्डिडेटला आत बोलवायचं, टर त्याची टर उडवायची, आणि व्ह्यू म्हणजे त्या पद्धतीने बघायचं, कॅन्डिडेटला आत बोलवायचं, त्याला वेगवेगळे प्रश्न विचारून त्याला टेन्शनमध्ये आणायचं, ते जटर उडवायची आणि त्याला बघत राहायचं. अशा पद्धतीची एक डेफिनेशन आपण म्हणलेली असते, ती एक जस्ट अ फन, इट्स अ सॉर्ट ऑफ फन, बट इन फॅक्ट इंटरव्ह्यू इज अ व्हेरी सिरियस प्रोसेस, डिसाइड्स युअर करिअर, अँड वेन यू आर फ्रेशर्स यू हॅव टू अपियर फॉर द इंटरव्ह्यू विथ फुल ऑफ द प्रिपरेशन्स. व्हॉट इज टेस्टेड इन इंटरव्ह्यू? द इंटरव्ह्यू टेस्ट युअर सब्जेक्ट नॉलेज. मायक्रोबायोलॉजीमध्ये तुम्ही BSc केलं, MSc केलं, केमिस्ट्रीमध्ये केलं, कम्प्युटर सायन्समध्ये केलं, तुमच्या सब्जेक्टमधलं जे नॉलेज तुम्ही घेतलेलं आहे ते टेस्ट केलं जातं. द स्किल्स, ते नॉलेज तुम्ही ट्रान्सफर कसं करता, ते नॉलेज तुम्ही सांगता कसं, किती कॉन्फिडेंटली सांगता, तुमच्या बोलण्यामध्ये किती कॉन्फिडन्स आहे, तुमची लँग्वेज कशी आहे, मराठीमध्ये बोलता का इंग्रजीमध्ये बोलता, किती फ्लुएंटली बोलता, फ्लुएन्सी विल बी द इंडेक्स ऑफ युअर कॉन्फिडन्स लेवल. हे सगळे इंटरव्ह्यूमध्ये बघितलं जातं इन अ व्हेरी लिमिटेड पिरियड ऑफ टाईम. टाइम इज ऑल्सो इम्पॉर्टंट. जसं परीक्षेमध्ये तुमच्याकडे खूप नॉलेज आहे, दोन तासामध्ये तुम्हाला पेपर लिहायचा आहे, दोन तासामध्ये तुम्ही कसा पेपर लिहिता, किती आर्टिस्टिकली पेपर लिहिता, दॅट काउंट्स. तुम्हाला चार तास दिले, तुम्हाला 50 पैकी
42-45 मार्क पडतील पण 2 तासांमध्ये तुम्ही दिलेलं नॉलेज किती चांगल्या पद्धतीने प्रेझेंट करू शकता. त्याचप्रमाणे इंटरव्ह्यू हा जास्तीत जास्त 10-20 मिनिटांची प्रोसिजर असते. जे नॉलेज दे स्किल्स तुम्ही आत्तापर्यंत 20-22 वर्षाच्या एज्युकेशनमध्ये अचीव केलेले आहेत त्या स्किल्सचा एक्स्ट्रॅक्ट, त्या विषयाचा एक्स्ट्रॅक्ट, 3-5 वर्षाच्या सब्जेक्टमधलं एक्स्ट्रॅक्ट तुम्हाला प्रेझेंट करायचं असतं. अँड इट इज ऑफकोर्स युअर डिसायडिंग फॅक्टर ऑफ युअर करिअर. सो इट इज व्हेरी इम्पॉर्टंट टू फेस द इंटरव्ह्यू अँड प्रायर टू दॅट टू गेट द स्किल्स ऑफ इंटरव्ह्यू प्रेझेंटेशन. प्रायर टू इंटरव्ह्यू म्हणजे इंटरव्ह्यूला जायच्या अगोदर आपण काय करायचं असतं, रीड युअर सी व्ही, बेसिकली प्रिपेअर युअर सी व्ही. सी व्ही, बायोडेटा आणि रिझ्यूम हे काय आपण नंतर बघणार आहोत, हे नंतर मी तुम्हाला याचं डिटेल सांगेल. त्या 3 विषयावरती म्हणजे हाऊ टू प्रिपेअर अ परफेक्ट सी व्ही ऑर रिझ्युमी ऑर बायोडाटा या विषयावरती आपण 1 दिवसाचा वर्कशॉपसुद्धा कंडक्ट करू शकतो. मी कंडक्ट केलेले आहेत, आपणही कॉलेजमध्ये कंडक्ट करूयात नक्कीच. यू हॅव टू प्रिपेअर युअर सी व्ही, रीड युअर सी व्ही, राईट युअर ॲप्लिकेशन अँड द स्किल्स डिमांडेड फॉर द जॉब. म्हणजे त्या जॉबला जे स्किल्स आवश्यक आहेत ते तुमच्यामध्ये आहेत असं कमीत कमी तुम्ही ऑन पेपर त्यांना दाखवलं पाहिजे. मग ते इंटरव्ह्यूमध्ये बघतील की ते स्किल्स तुमच्यात आहेत की नाही. द नो युअर कंपनी, सी व्ही ॲप्लिकेशन वगैरे झालं की नो युअर कंपनी, तुमची एक्झॅक्टली काय आहे, कोणत्या प्रकारची कंपनी आहे, वेदर इट्स अ लोकल कंपनी ऑर अ स्टेट लेवल कंपनी ऑर अ नॅशनल लेवल कंपनी ऑर MNC मल्टीनॅशनल लेवल कंपनी. फॉर एक्झाम्पल फायझर, फायझर ही अनेक देशात आहे, किंवा डॉक्टर रेड्डीज लॅब ही फक्त इंडियामध्ये आहे. तुम्ही ज्या कंपनीत काम करू इच्छिता त्या कंपनीच्या वेबसाईटवर जा, त्याचे डिटेल ब्रांचेस बघा, त्याचा CEO कोण आहे, त्याचे प्रोडक्ट्स कोणकोणते आहेत, किती रेंज आहे, वेदर इट इज इन्व्हॉल्ड इन बॉम्बे स्टॉक एक्सचेंज, नॅशनल स्टॉक एक्सचेंज, त्याचं स्टेटस काय ते बघा. या सगळ्या प्रकारचे नॉलेज, या सगळ्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. सो नो अबाउट युअर कंपनी व्हेरी वेल. गो टू द कंपनीज वेबसाईट, गो फॉर द अन्युअल रिपोर्ट्स ऑफ द कंपनी, दे आर देअर ऑन वेबसाईट. देन बिझनेस न्यूज पेपर्स मॅगझिन्समध्ये त्या कंपनीविषयी काय विचारलं आहे त्याविषयी माहिती घ्या. डायरेक्टली कॉन्टॅक्ट द एम्प्लॉईज, त्या कंपनीमध्ये अगोदर कोणी एम्प्लॉईज तुमच्या ओळखीचे असतील त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. तिथलं वर्क कल्चर काय ते बघा आणि तिथल्या वर्क कल्चरला जुळणारी माझी पर्सनॅलिटी आहे असं तुम्हाला ट्रान्सफर करायचं आहे इंटरव्ह्यूमध्ये. यू हॅव टू गो फॉर अन्युअल सेल्स, कंपनीचे अन्युअल सेल्स किती आहे, त्याचा ग्राफ वाढतोय का कमी होतोय का स्टेबल आहे, स्टेबल असेल तर कशामुळे, कमी होतोय तर कशामुळे, वाढतोय तर का, कॅन यू ॲड सम व्हॅल्यू इन इट, हे सगळं तुम्हाला त्याच्यावरती प्रोव्हाइड करायचं असतं. देन कॉम्पिटिटर्स, त्या कंपनीचे कॉम्पिटिटर्स कोणते आहेत. फॉर एक्झाम्पल डॉक्टर रेड्डीज लॅब जे इंजेक्शन तयार करतात, इंजेक्टेबल्स, कॅप्सूल्स, टॅबलेट, अँटीबॉडी, अशाच प्रकारचे प्रोडक्ट्स आणखीन कोणती कंपनी तयार करते, त्याचा सेल्स काय, त्याचा ऑडिट रिपोर्ट काय, त्याची पूर्ण माहिती घेणं तुम्ही आज आवश्यक आहे. इट इज व्हेरी मच इसेन्शियल फॉर यू. देन एरिया ऑफ कोऑपरेशन कोणता आहे, तुम्ही क्वालिटी कंट्रोलमध्ये काम करू इच्छिता, तुम्ही R&D काम करू इच्छिता का, तुम्ही सेल्समध्ये जाऊ इच्छिता, हे सगळं तुमच्या इंटरव्ह्यूमधनं ट्रान्सफर झालं पाहिजे. अँड वेदर द कंपनी इज अबाउट टू लॉन्च न्यू प्रोडक्ट ऑर प्रोडक्ट्स, दॅट इज ऑल्सो टू बी नोन बाय यू पर्सनली बिफोर गोईंग टू इंटरव्ह्यू इन एनी कंपनी. नाऊ ड्युरिंग द इंटरव्ह्यू, तुमचा इंटरव्ह्यू सुरू झाला, इंटरव्ह्यू घेणारे म्हणजे एम्प्लॉयर्स तुमच्याकडनं काय एक्सपेक्ट करतात. ड्युरिंग अन इंटरव्ह्यू द एम्प्लॉयर्स इव्हॅल्युएट, असेस युअर सेल्फ कॉन्फिडन्स, तुमच्यात कॉन्फिडन्स किती आहे. भले असंही होऊ शकतं की तुम्हाला 10 प्रश्न विचारले, 8 प्रश्नांची उत्तरं आलेली नाहीत, 2 प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आलेली आहेत, पण तुमच्यामधला कॉन्फिडन्स लेवल चांगली आहे अँड यू आर ओपन, यू आर ट्रान्सपरंट, येस अँड यू आर ॲक्सेप्टिंग की मला 8 प्रश्नांची उत्तरं आली, 8 प्रश्नांची उत्तरं आली नाही, 2 प्रश्नांची उत्तरं आली, स्टील यू आर एबल टू मेंटेन युअर कॉन्फिडन्स लेवल, यू मे बी इन्क्युबेटेड. माइंड वेल फ्रेंड्स, यू विल बी इन्क्युबेटेड बिकॉज कॉन्फिडन्स इज द व्हेरी बेसिक थिंग विच इज नेसेसरी इन सच अ मल्टीनॅशनल कंपनी ऑर प्रायव्हेट ऑर्गनायझेशन्स. आय कॅन टेल यू सो मेनी एक्झाम्पल्स अबाउट इट. देन इंटरपर्सनल स्किल्स, यू आर गोइंग टू वर्क ॲज अ टीम, नॉट इंडिव्हिज्युअल, वेदर इट मे बी अ टीम ऑफ 2 पर्सन्स, 3 पर्सन्स, 4 पर्सन्स ॲज युअर कलिग्स. There may be some of your seniors, there may be some of your juniors, subordinates. So you have to work as a team. So whether do you have a teamwork mentality, whether you are fluent in English,
or local language, how you attentively listen and answer the question asked by your seniors, juniors, subordinate, and how you discuss to solve the problem if it happens in a company. Then in the interview, you have to be honest. You have to be honest. Prashnanche uttar nahi aali doesn't matter. Tithe tumcha confidence level baghitli jate. माझ्या एका मैत्रिणीचं उदाहरण मी तुम्हाला देतो मित्रांनो. बी एस सी मायक्रोबायोलॉजी केलं, एम एस सी बायोकेमिस्ट्री केलं. हे उदाहरण 1985 घरची परिस्थिती अत्यंत चांगली. शुभता कार्यकर्ते नावाची मुलगी जी आता कॅनडामध्ये स्थायी झालेली आहे, ती इंटरव्ह्यूला गेली. तिला बेसिक मायक्रोबायोलॉजीवरचे प्रश्न विचारले, तिला आले नाही. तिला एम एस सी बायोकेमिस्ट्रीवरचे प्रश्न विचारले, तिला आले नाहीत. तिला मग शेवटी त्या कंपनीच्या व्हाईस प्रेसिडेंटनी एकच प्रश्न विचारला, मॅडम you are not able to answer a single question in microbiology or biochemistry. She was very honest. She was very transparent. She said, sorry sir, okay. मग एखाद्या मुलीला काहीतरी बोलायचं, एखाद्या मुलीला काहीतरी सुनवायचं चांगल्या भाषेत. मग कसं तिला सांगितलं गेलं, तिला असं व्हाईस प्रेसिडेंट म्हणला की मॅडम व्हॉट यू वुड हॅव डन इफ आय वुड हॅव बीन ॲट युअर प्लेस अँड यू वुड हॅव बीन ॲट माय प्लेस. म्हणजे अशा कंडिशनमध्ये माझ्या जागी तुम्ही आणि तुमच्या जागी मी असतो तर काय केलं असतं. माझ्या मैत्रिणी मित्रांनो इतकं छान उत्तर दिलं जे मलाही सुचलं नसलं. तिने सांगितलं की सर यू आर फर्स्ट क्लास ग्रॅज्युएट इन मायक्रोबायोलॉजी, फर्स्ट क्लास पोस्ट ग्रॅज्युएट इन बायोकेमिस्ट्री, पण इंटरव्ह्यू म्हणजे काय, एक वन डे मॅच आहे. त्या दिवशी एखादा खेळाडू चांगला नाही खेळत, मला एखाद्या प्रश्नाचं उत्तर नाही आलं, पण ऑन पेपर आय एम गुड. तर अशा कंडिशनमध्ये मी जर तुमच्या जागी असते, तुम्ही माझ्या जागी असता, तर मी तुम्हाला सर्व्हिसमध्ये घेण्याचा एक चान्स दिला असता. मित्रांनो बघा कसं उत्तर दिलं. हे उत्तर मलाही सुचलं असतं, मी प्रामाणिकपणे सांगतो. आणि त्यामुळे तिला कंपनीमध्ये घेतलं गेलं. सो कॉन्फिडन्स डज मॅटर्स इन युअर इंटरव्ह्यूज. सो बी ऑनेस्ट. इफ यू आर एबल टू आन्सर, आन्सर इट. इफ यू आर नो, देन विथ फुल कॉन्फिडन्स बट बीट विथ ड्यू रिस्पेक्ट फ्रॉम डाऊन टू अर्थ यू कॅन से नो सर, सॉरी सर, नेक्स्ट क्वेश्चन सर. सो बी ऑनेस्ट. सो व्हॉट शुड बी द डूज इन इंटरव्ह्यू. काय केलं पाहिजे मी वाचून दाखवतो. डू टेक अ प्रॅक्टिस टू रन टू द लोकेशन वेअर यू आर हॅव्हिंग द इंटरव्ह्यू. तुमचा इंटरव्ह्यू मुंबईला असेल, सकाळी 10 असेल, आदल्या रात्री निघू नका. यू हॅव टू रीच वन डे प्रायर ॲटलीस्ट टू दॅट पर्टिक्युलर प्लेस. का औरंगाबादला जरी इंटरव्ह्यू असेल, तुमच्या गावात जरी इंटरव्ह्यू असेल, तर तुम्ही त्या प्लेसला, ज्या प्लेसला तुम्ही जाऊ इच्छिता आणि फ्युचरमध्ये काम करू इच्छिता, त्या प्लेसची तुम्ही ॲक्लिमटाईज झालं पाहिजे. त्या प्लेसला तुम्ही ॲक्लिमटाईज झालं पाहिजे, त्या प्लेसला तुम्ही ॲडजस्ट झालं पाहिजे, त्या वातावरणाला ॲडजस्ट झालं पाहिजे. त्यामुळे त्या कंपनीच्या प्रिमायसेसमध्ये जा, त्याच्या लॉन्चमध्ये जा आणि जस्ट ते इन्क्वायरी करा की उद्या माझा इंटरव्ह्यू, जस्ट आय कम हियर. सो बी टू दॅट पर्टिक्युलर स्पॉट बिफोर ॲटलीस्ट 24 hours. इफ प्रेझेंटेड विथ अ जॉब ॲप्लिकेशन, डू फिल इट नीटली, कम्प्लिटली अँड ॲक्युरेटली. बऱ्याच कंपन्यांमध्ये असं होतं की तुम्ही जरी ॲप्लिकेशन दिलेली असली, बायोडाटा दिलेला असला, तरी कंपनीमध्ये तुम्ही सी व्ही देता किंवा रेझ्युमे देता, तर कंपनीमध्ये तुमच्याकडनं एक फॉर्म भरून घेतलेला जातो. जो कशाकरता भरून घेतला तो हे तुम्हाला आत्ता जरी माहिती आहे, नसला तरी इंटरव्ह्यूमध्ये माहिती होतं. त्याच्यावर तुमचा बायोडेटा घेतला जातो मित्रांनो. बायोडेटा, सी व्ही इज युअर टेक्निकल क्वालिफिकेशन डिटेल्स अँड बायोडेटा इज युअर टेक्निकल प्लस फॅमिली डिटेल्स. तुम्हाला बहीण भाऊ किती आहेत, वडील काय करतात, घरी जॉब कोण करतं, तुमचं ॲन्युअल इन्कम काय, तुम्हाला सर्व्हिसची किती गरज आहे, हे सगळं पिक्चर तुमच्या समोर, त्यांच्या समोर उभं राहतं. ज्यामुळे ते असाही विचार करू शकतात की तुम्हाला इफ यू आर निडी देन यू मे बी गिवन जॉब, असंही होऊ शकतं. त्यांच्यामध्ये ह्युमन टच हा असतो. तर बायोडाटा, तुमचा ब्लड ग्रुपसुद्धा त्यावर विचारला जातो. तर जो काही तुम्ही फॉर्म भरून देणार आहात, तिथे असं काही तुम्ही समजू नका की मी माझा बायोडाटा दिला आहे, सी व्ही दिलेला आहे, त्याच्यात सगळं दिलेलं आहे, आता हप आपण घाईघेत भरून देऊ आणि सबमिट करू. विथ नीट हँड रायटिंग यू जस्ट फील इट कम्प्लिटली अँड पॉझिटिव्हली. कारण का त्याच्यामध्ये एखाद्या तुम्ही जे उत्तर दिलेलं आहे, त्या उत्तरावरती एखादा प्रश्न येऊ शकतो. डू ब्रिंग्स एक्स्ट्रा रिझ्युम्स टू द इंटरव्ह्यू. तुमच्याकडे ॲप्लिकेशनच्या कॉपीज, तुमच्या रिझ्युमेच्या कॉपीज तुम्ही सबमिट केलेल्या असल्या, कमीत कमी 2 ते जास्तीत जास्त 4 ते 5 तुमच्या कॉपीज, म्हणजे ॲप्लिकेशनच्या कॉपीज आणि रिझ्युमेच्या कॉपीज तुमच्याजवळ तुम्ही ठेवा. डू ग्रीट द इंटरव्ह्युअर अँड डू शेक हँड फर्मली. तुमच्या इंटरव्ह्यूला तुमच्याबरोबर तुमचे मित्रमैत्रिणी आले असतील, कलीग्स आले असतील, अनोळखी असतील, त्यांनासुद्धा तुम्ही ग्रीट करा. अँड वेन यू विल एंटर इन द इंटरव्ह्यू केबिन, डू ग्रीट, गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून, गुड इव्हनिंग सर,
And if he performs the handshake, then only do handshake or just have namaste and be seated comfortably on your chair. Do make good eye contact with the interviewers. That is very important. एखाद्या प्रश्नाचं उत्तर जरी आलं नाही तरी प्रश्न विचारण्याच्या डोळ्याला डोळा भिडवून विथ फुल कॉन्फिडन्स नॉट विथ अरोगन्स तुम्हाला ते उत्तर देता आलं पाहिजे विथ अ लिटल स्माइल ऑन फेस दॅट सॉरी सर आय डू नॉट नो. आणखी एक तुम्हाला सांगतो, इंटरव्ह्यूमध्ये जर एकापेक्षा जास्ती असतील, 3 ते 4 लोक इंटरव्ह्यूला असतील, 5-6 लोक इंटरव्ह्यूला असतील, तर त्या इंटरव्ह्यूमध्ये असं होतं की सेंट्रलला जो माणूस बसला असतो ही इज द चेअरमन ऑफ द पर्टिक्युलर इंटरव्ह्यू कमिटी अँड ही इज द चेअरमन ऑर मे बी द डिसिजन मेकिंग पर्सन इन द इंटरव्ह्यू. समजा तुम्हाला उजवीकडल्या कॉर्नरच्या माणसाने एखादा प्रश्न विचारला आहे, त्याला उत्तर कसं द्यायचं, ते उत्तर देताना तुम्ही त्या व्यक्तीच्या डोळ्यांकडे बघून उत्तराची सुरुवात करायची, तुमच्या वाक्याची सुरुवात करायची, एक नजर सर्वांकडे फिरवायची, एक 5 सेकंद जास्ती नजर चेअरमनकडे ठेवायची आणि इंटरव्ह्यू संपतानाचं शेवटचं वाक्य परत तुम्ही ज्याने प्रश्न विचारला त्याच्याकडे द्यायचं. म्हणजे बाकीच्यांना तुम्ही ओव्हरलूक केलं आणि तुमचा वन वे टॉक फक्त त्या माणसाची चालू झाला असं नसतं. आणखीन एक गोष्ट सांगतो तुम्हाला मित्रांनो, इंटरव्ह्यूमध्ये एक असा व्यक्ती बसलेला असतो की जो तुम्हाला एकही प्रश्न विचारणार नाही, शक्यतो विचारत नाही, 99% तुम्हाला तो प्रश्न विचारत नाही. बट फ्रॉम द एंट्री ऑफ युअर फ्रॉम द एंट्री तुमची एंट्री कंपनीमध्ये झाल्यापासून तुम्ही इंटरव्ह्यूतून कंपनी सोडेपर्यंत तुमच्या जे CCTV कवरेज चालू असतं, CCTV रेकॉर्डिंग होत असतं, तो तो माणूस ऑब्झर्व करत असतो, इन्क्लुडिंग हाऊ यू परफॉर्म युअर इंटरव्ह्यू. आणि तो असतो पर्सन HR, ह्युमन रिसोर्स मॅनेजर. ही इज एम्प्लॉयड देअर फॉर डेव्हलपमेंट ऑफ ह्युमन रिसोर्स. मनुष्यबळ जे कंपनीमध्ये आहे, टेक्निकल आहे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आहे, रिसर्च आहे, ते मनुष्यबळ कसं विकसित करता येईल कंपनीसाठी आणि त्या व्यक्तीसाठी ते बघणारा तो माणूस असतो. आणि त्याला जर त्याच्याविषयीच्या रिडिंगमध्ये एखादा डाऊट आला तर तो तुम्हाला प्रश्न विचारतो, तर त्या माणसाकडे आपलं सुद्धा लक्ष असलं पाहिजे. ही इज HR हेड ऑफ द पर्टिक्युलर कंपनी. सो स्टुडंट्स, डू ग्रीट द इंटरव्ह्यूअर अँड शेक द हँड्स. द नेक्स्ट स्टेप इन द इंटरव्ह्यू केबिन विल बी डू वेट अंटील यू आर ऑफर्ड अ चेअर टू सिट. डू मेक गुड आय कॉन्टॅक्ट विथ द इंटरव्ह्युअर्स. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. Then do show enthusiasm in the position and the company. Do make sure that your good points come across to the interviewer in a factual, sincere manner. Do stress your achievement. म्हणजे थोडक्यात काय की आपल्यामध्ये आपलं ॲनालिसिस आपण केलेलं असतं, ज्याला आपण टेक्निकली SWOT ॲनालिसिस म्हणतो. What are your strengths? What are your weaknesses? What are the opportunities? And what are the risk and the threat for your career? तर आपल्यामध्ये जे स्ट्रेंथ्स आहेत, स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत, ते जास्तीत जास्त समोरच्यांना समजतील, समोरच्यांपर्यंत पोहोचतील, अशा पद्धतीने आपला इंटरव्ह्यू किंवा अशा पद्धतीने आपलं कम्युनिकेशन त्यांच्याशी झालं पाहिजे. त्यांनी विचारलेल्या प्रश्नातनंच, प्रश्नाचं उत्तर देता देताच आपल्यामधला कॉन्फिडन्स, आपल्यामधला आय कॉन्टॅक्ट, आपल्यामधली बॉडी, आपल्यामधली लँग्वेज फ्लुएन्सी, हे सगळ्या प्रकारचे स्किल्स त्यांच्यापर्यंत आपोआप पोहोचतील याची काळजी आपण घेतली पाहिजे. हे इंटरव्ह्यूचं एक मुख्य गमक असू शकतं. Then what are the don'ts? Of course, I am telling very few things, students. हे मी खूप अगदी एक इंट्रोडक्शन म्हणून तुम्हाला सांगतोय. इन फॅक्ट प्रत्येक स्किलवर, प्रत्येक सॉफ्ट स्किलवर 1 दिवस 2 दिवस 3 दिवसांचे असे वर्कशॉप्स माझी तयार आहेत, ऑलरेडी तयार आहेत आणि आय हॅव डिलिव्हर्ड इट इन सेवरल MNCs, सेवरल ऑर्गनायझेशन्स, इन इन्शुरन्स कंपनीज, इन बँक कंपनीज ऑल्सो. बट दिस इज अ न्यू चॅनल, अ न्यू सॉर्ट ऑफ कम्युनिकेशन्स agenda which I am dealing with. So what are the don'ts of interviews? Do avoid the controversial topics. जे एखादा टॉपिक, एखादं मत कॉन्ट्रावर्शियल असेल तर ते शक्यतो अवॉइड करायचं. तुम्हाला एखादा असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की ज्यामधनं एखाद्या पॉलिटिकल सिच्युएशन, एखादी सोशल सिच्युएशन विषयी तुमचं मत काय आहे, ते जर कॉन्ट्रावर्शियल असेल ते मत, तो इश्यू समाजामध्ये, नेशनमध्ये जर कॉन्ट्रावर्शियल पद्धतीने चालू असेल तर त्यावर मत देण्याचं शक्यतो टाळायचं. आणि याकरता वी शुड बी अवेअर ऑफ व्हॉट इज गोईंग ऑन एक्झॅक्टली इन आवर स्टेट, व्हॉट इज गोईंग ऑन इन आवर नेशन, व्हॉट इज गोईंग ऑन इन माय सिटी, इन सोशल, पॉलिटिकल ॲज वेल ॲज एज्युकेशनल कॉन्टेक्स्ट.
तुमचं मत जे काही असेल एखाद्या गोष्टी कॉन्ट्रोवर्शियल असेल त्याविषयी बोलू नका. जर तुमचं एखादं मत असेल तर ते मत मात्र स्ट्रेसफुली आपण सांगू शकतो. डोंट युअर लाय, चुकूनही खोटं बोलू नका. अँसर द क्वेश्चन्स ट्रूथफुली, फ्रँकली अँड सक्सेसिवली. डोंट से एनिथिंग निगेटिव्ह अबाउट द फॉर्मल कलिग्स, सुपरवायझर्स ऑर एम्प्लॉईज. म्हणजे तुम्ही एक कंपनी सोडताय आणि दुसऱ्या कंपनीमध्ये जॉईन होत आहे तर तुम्हाला एक प्रश्न ऑब्व्हियसली विचारला जातो की ती कंपनी तुम्ही का सोडते, का सोडलाय किंवा का सोडली आहे. त्याचं उत्तर काहीही असो पण तुम्हाला अशा पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे की यू वॉन्ट टू इन्क्रीज युअर करिअर ग्राफ. त्या कंपनीविषयी, त्या एम्प्लॉयरविषयी, त्यांच्या प्रिन्सिपल्सविषयी, तुमचे मॅनेजर्स असतील, तुमचे कलिग्ज असतील, तुमचे कोऑर्डिनेटर्स असतील, कोणी असेल, त्या कंपनीविषयी, कोणत्याही माणसाविषयी, कोणत्याही व्यक्तीविषयी निगेटिव्ह तुम्ही शक्यतो बोलण्याचा प्रयत्न करू नका. कारण का तसं जर झालं तर तुम्हाला घेतलं जाणार नाही. याचं दुसरं कारण असं आहे की जर तुम्ही ही कंपनी सोडून दुसऱ्या कंपनीत 2-3 वर्षांनी गेलात, यू मे कॉल अबाउट दिस कंपनी निगेटिव्हली. सो नो कंपनी वॉन्ट्स हिज ऑर हर रेप्युटेशन टू बी निगेटिव्ह इन एनी केस. तर तुम्ही जी कंपनी सोडली त्याची कारणं काही असो, तुम्ही काही जरी कारण सांगितलं तरी आत्ताची कंपनी, अगोदरच्या कंपनीवाल्यांकडनं तुम्ही ती कंपनी का सोडली त्याची नक्कीच खरी खुरी माहिती घेऊ शकतं किंवा किंबहुना बऱ्याच वेळेस घेतच. सो डोंट डू दॅट. डोंट अन्सर द क्वेश्चन्स विथ अ सिम्पल येस ऑर नो. जिथे येस ऑर नो शक्य आहे तिथेच येस आणि नोचा उपयोग करा. एक्सप्लेन वेन एवर पॉसिबल. जिथे जास्तीचं उत्तर एक्सपेक्टेड आहे, जिथे त्या उत्तराचं एक्सप्लेनेशन एक्सपेक्टेड आहे, ते एक्सप्लेनेशनचं उत्तर द्या. जर तुम्हाला फक्त सगळ्याच्या देऊ नका. जर तुम्हाला विचारलं तुम्ही कुठून आलात, तुम्ही बाहेर गावून आलात का, येस. विच प्लेस, यू कॅन से अंबेजोगाई और यू कॅन से लातूर. मग मी बसने आलो का, ट्रेनने आलो का, ते एक्सप्लेनेशन नको. अशा वेळी हो का नाही, ठीक आहे, येस ऑर नो, ठीक आहे. किंवा बाकीच्या वेळेस एक शॉर्ट म्हणजे तुमचा अन्सर एक्सप्लेन करायचा प्रयत्न करा. गिव एक्झाम्पल्स फॉर युअर अन्सर्स. डोंट इन्क्वायर अबाउट द सॅलरी, वेकेशन्स, बोनसेस, रिटायरमेंट ऑर अदर बेनिफिट्स अंटील यू रिसीव अँड ऑफर. म्हणजे तुम्ही पगार किती देणार, मला सुट्ट्या किती मिळणार, मला बोनस आहे की नाही, माझी रिटायरमेंट कधी होणार, की अशा पद्धतीचे प्रश्न तुम्ही स्वतःहून विचारू नका. जर कंपनीने असं सांगितलं की येस वी आर थिंकिंग पॉझिटिव्हली टू इन्क्युबेट यू, देन व्हॉट इज युअर एक्सपेक्टेशन्स. त्यावेळेस असं उत्तर द्यायचं की जर तुम्ही फ्रेशर असाल, जर तुम्ही फ्रेशर असाल तर यू हॅव नो चॉईस. पण ॲज अ फ्रेशर तुमचे मित्रमैत्रिणी बाकीच्या कंपन्यांमध्ये जर जॉईन झाले असतील पुण्याला, मुंबईला, तर त्यांच्याप्रमाणे त्यांना किती पगार देतात त्याच्या प्लस मायनस 10% तुम्ही सांगू शकता. मुंबईचं लिव्हिंग कॉस्ट वेगळं असतं, पुण्याचं लिव्हिंग कॉस्ट वेगळं आहे, औरंगाबादचं लिव्हिंग कॉस्ट वेगळं आहे, दिल्लीचं लिव्हिंग कॉस्ट वेगळं आहे. तर कोणत्याही फ्रेशर, ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट स्टुडंटला त्या त्या सिटीमध्ये ती व्यक्ती व्यवस्थितपणे राहावी, इंडिव्हिज्युअली त्याचं रोजचं शिरापाणी व्हावं, त्याकरता ती इन्क्युबेट केलेली असते. त्यामुळे औरंगाबादला जर एखाद्या फार्मा इंडस्ट्रीमध्ये 15,000 रुपयाचा स्टार्टिंग दिला, तोच पुण्याला 18,000 असेल, तोच मुंबईला 20,000 असेल आणि तोच दिल्लीला कदाचित 22,000 असू शकतो. बट ऑल विल बी ॲट द सेम लेवल. तर जर तुम्हाला विचारलं, या गोष्टींविषयी तुम्हाला विचारलं तरच सांगायचा प्रयत्न करा. स्वतःहून कोणतीही ऑफर देऊ नका. डोंट ब्रिंग अप ऑर डिस्कस पर्सनल इश्यूज ऑर युअर फॅमिली प्रॉब्लेम्स अनलेस आस्क्ड. तुमची फॅमिली हिस्ट्री त्यांनी घेतलेली असते, ते जे फॉर्म भरून घेतात ना त्यामध्ये तुमची फॅमिली हिस्ट्री घेतात. जर तुम्हाला सर्व्हिसची खरंचच गरज असेल आणि जर प्रश्न विचारला तरच तुम्ही सांगू शकता की आय एम एक्सपेक्टिंग दिस सॅलरी. आणि फॅमिलीचं काही प्रॉब्लेम असेल, कोणी आजारी असेल, आणखीन काही असेल, तर ते फॅमिली प्रॉब्लेम तुमचे विचारले तरच सांगायचा प्रयत्न करा. अदरवाईज डोंट टेल एनिथिंग अबाउट इट. डोंट से युअर पास्ट हिस्ट्री, हेन्स इट इज अवेलेबल इन CV इटसेल्फ. तुमच्या CV वर तुमचे टेक्निकल डिटेल्स सर्व लिहिलेले आहे. काहीही सांगायचा प्रयत्न करू नका अनलेस आस्क्ड. सो एवढं इंट्रोडक्शन या गोष्टीसाठी, ओके आहे. आता पुढचा प्रॉब्लेम, व्हॉट आर द पॉसिबल क्वेश्चन्स आस्क्ड इन द इंटरव्ह्यू. द इंटरव्ह्यू क्वेश्चन्स, आय विल जस्ट एनलिस्ट यू. टेल मी अबाउट युअर सेल्फ, इंट्रोड्यूस युअर सेल्फ. आपलं इंट्रोडक्शन किती पाहिजे मित्रांनो? आपलं नाव, आपलं नेटिव्ह प्लेस, आपलं एज्युकेशन, आपलं करिअर ऑब्जेक्टिव्स, लाईफ ऑब्जेक्टिव्स, दॅट्स ऑल. जेवढंच टेक्निकल तुमचं पाहिजे. व्हाय डीड यू लिव्ह द प्रिव्हियस जॉब,
जर अगोदर जॉब असेल तर व्हाय डिड यू लीव द प्रीवियस जॉब, व्हाट सॉर्ट ऑफ जॉब यू आर लुकिंग फॉर, वेदर यू आर लुकिंग फॉर प्रोडक्शन डिपार्टमेंट इफ यू आर अ माइक्रोबायोलॉजिस्ट केमिस्ट, और वेदर यू आर गोइंग फॉर क्वालिटी कंट्रोल, और वेदर यू आर गोइंग टू परस्यू रिसर्च एंड डेवलपमेंट इन कंपनी. सो यू हैव टू इंक्लाइन व्हाट यू आर थिंकिंग अबाउट युअर करियर. देन व्हाट अपील्स यू अबाउट द जॉब, तुम्हाला अशी कोणती पॅशन आहे की तुम्हाला हा जॉब पाहिजे, असं कोणता इंटरेस्ट तुम्हाला आहे की यू आर गोइंग टू एंटर इन क्वालिटी कंट्रोल और यू आर टू परस्यू रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऑफ एनी न्यू प्रोडक्ट इन द कंपनी. व्हाय डू यू थिंक दॅट यू आर गुड फॉर दिस जॉब, असा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो वेगळ्या भाषेमध्ये की आम्ही तुम्हालाच का घ्यावं, व्हाय वी शूड इन्क्युबेट यू. त्यावेळेस आपण मित्रांनो तुम्हाला एक वेगळ्या भाषेत सांगतो, आपण असं उत्तर दिलं पाहिजे की माझा जन्मच या कंपनीसाठी झालेला आहे, माझं पूर्ण करिअर, माझ्या पूर्ण इंटेलेक्च्युअल ॲबिलिटीज या कंपनीला डिवोट करण्यासाठी झालेला आहे, अशा पद्धतीचं उत्तर तुम्हाला देता यायला पाहिजे. मग तुम्ही ही कंपनी सोडून दुसऱ्या कंपनी गेलात तरी असं तिथे सांगितलं पाहिजे की आय एम बॉर्न अँड ब्रॉट अप टू वर्क इन युअर कंपनी विथ ऑफकोर्स द टेक्निकल स्किल्स. देन व्हॉट आर युअर स्ट्रेंथ्स, जसं मी म्हटलं की स्वॉट अनालिसिस प्रत्येकाने केलं पाहिजे, त्यावर सुद्धा आपण वन डे वर्कशॉप घेऊ शकतो. व्हॉट आर युअर स्ट्रेंथ्स, व्हॉट आर युअर वीकनेसेस, कन्सिडरिंग युअर स्ट्रेंथ्स अँड वीकनेसेस टुडे, व्हॉट आर द जॉब ऑपॉर्च्युनिटीज इन फ्रंट ऑफ यू, अँड इफ यू एंटर इन दॅट पर्टिक्युलर जॉब विथ सो मच वीकनेसेस, व्हॉट इज द रिस्क टू सक्सीड ऑर टू गेट फेल इन द इन युअर जॉब. हे स्वॉट अनालिसिस करायचं आपण. तुमच्यातले स्ट्रेंथ्स 5 असतील, वीकनेसेस 8 असतील, यू हॅव टू स्टार्ट वर्किंग. यू स्टार्ट वर्किंग ऑन वीकनेसेस. स्टार्ट वर्किंग ऑन वीकनेसेस म्हणजे काय, वीकनेसेस कमी करत जायचा प्रयत्न करायचा, आपल्यामध्ये जे लॅक्युनाज आहेत किंवा आपल्या साध्या भाषेमध्ये आपल्यामध्ये जे दुर्गुण आहेत जे आपल्या पर्सनॅलिटीला किंवा आपल्या करिअरला बेनिफिट करत नाहीत किंवा हार्म करतात, ते हळूहळू कमी करत जायचे. वेन यू फोकस ऑन डिक्रीजिंग युअर वीकनेसेस, नॅचरली युअर स्ट्रेंथ्स आर गोईंग टू इन्क्रीज. देन वेन युअर स्ट्रेंथ्स आर गोईंग टू इन्क्रीज, द वीकनेसेस विल डिक्रीज, द ऑपॉर्च्युनिटीज विल इन्क्रीज, अँड द रिस्क ऑर द थ्रेट विल डिक्रीज. त्यामुळे इफ यू स्टार्ट वर्किंग ऑन मोर अँड मोर स्ट्रेंथ्स, ऑटोमॅटिकली द वीकनेसेस विल बी डिक्रीज, मोर ऑपॉर्च्युनिटीज अँड लेस रिस्क. सो दिस इज द सायन्स ऑफ युअर स्वॉट अनालिसिस. सो दिस मे बी आस्क्ड दॅट व्हॉट आर युअर स्ट्रेंथ्स, व्हॉट आर युअर वीकनेसेस, वुड यू ॲक्सेप्ट धिस जॉब इफ वी ऑफर इट टू यू. हा आम्ही तुम्हाला जॉब ऑफर केला तर ॲक्सेप्ट करणार का. व्हॉट डू यू नो अबाउट द कंपनी, या कंपनीविषयी तुम्हाला काय माहिती आहे, ज्या कंपनीमध्ये तुम्ही काम करू इच्छिता त्या कंपनीविषयी तुम्हाला काय माहिती आहे. मग त्या कंपनीविषयी माहिती देताना आपण जी माहिती घेतली त्याचा एसे सांगत बसायचं नाही मित्रांनो, एक 5 ते 6 वाक्यात. फॉर एक्झाम्पल, इट इज अ मल्टीनॅशनल कंपनी, इट इज इन्क्लुडेड इन बॉम्बे स्टॉक एक्सचेंज ऑर दिल्ली स्टॉक एक्सचेंज, द अॅन्युअल टर्न ओवर इज लाईक दिस, देन इट हॅज सो मेनी से सेटअप्स इन से 6 कंट्रीज, इन इंडिया वी हॅव 10 ब्रांचेस, अँड एनी 5 प्रोडक्ट्स यू एनलिस्ट, इंजेक्टेबल्स, अँटीबायोटिक्स, विटॅमिन्स, वॉट एव्हर इट मे बी, यू एनलिस्ट एनी 10 प्रोडक्ट्स. मॅक्सिमम 10 सेंटेन्सेस अबाउट द कंपनी. वन्स यू स्टार्ट टेलिंग अबाउट द कंपनी कॉन्फिडेंटली, आफ्टर 5 सेंटेन्सेस दे विल स्टॉप यू, दे विल बी एबल टू नो दॅट यू आर स्टडीड अबाउट द कंपनी अँड इट्स गुड. इफ यू टेक दिस जॉब, हाऊ लाँग वुड यू स्टे, दिस इज अ ट्रिकी क्वेश्चन. आम्ही जर तुम्हाला या कंपनीत घेतलं तर तुम्ही या कंपनीत किती दिवस राहणार, हा प्रश्न फार ट्रिकी आहे. तुमचं जरी मनामध्ये ठरलं असलं की मला उद्या अमेरिकेला जायचंय, मला उद्या जर्मनीला जायचंय, दुसऱ्या कुठल्या कंपनीत जायचंय, तरी तुम्ही सांगितलं पाहिजे की वन्स इफ यू आर टेकिंग, इफ यू आर इन्क्युबेटिंग मी इन द कंपनी, आय विल बी व्हेरी थँकफुल, अँड टिल माय रिटायरमेंट, टिल मॅक्सिमम ऑफ माय एज, टिल मॅक्सिमम ऑफ माय करिअर, आय एम गोईंग टू डिवोट माय सेल्फ, माय फिजिकॅलिटीज, माय इंटेलेक्च्युअल ॲबिलिटीज फॉर द बेनिफिट ऑफ द कंपनी. म्हणजे तुम्ही जोपर्यंत मला बाहेर पाठवत नाही तोपर्यंत मी या कंपनीत राहणार, म्हणजे आय एम गोईंग टू वर्क फॉर द कंपनी टिल माय रिटायरमेंट, असं तुम्ही सांगितलं पाहिजे. Don't you think that you may be too old or young or experienced? Asa jo tumhala vicharla, as a fresher you are inexperienced. To tumhi asa sangitle pahije ki mi MSc la asana, BSc la asana kahi projects kele. Tyakarta mitrano ami tumcha kadna kahi projects karun deto, chote mote mahinya bharache, 3 mahinyache, he kahi compulsory nahiye. Pan tumcha research attitude ani research aptitude develop vava
याकरता आम्ही तुमच्याकडनं ते प्रोजेक्ट करून घेतो आणि या प्रोजेक्टचा फायदा ॲज अ फ्रेशर तुम्हाला नक्कीच होतो. पी जीला प्रोजेक्ट कंपल्सरी आहे. यू कॅन प्रेझेंट युअर प्रोजेक्ट इन द इंटरव्ह्यू इन द फॉर्म ऑफ रिटर्न ड्राफ्ट. तुम्ही ते प्रोजेक्ट सबमिट करू शकता. तर ॲज अ फ्रेशर तुम्ही सांगू शकता की सर एक्स अनुभव नाही म्हणून नोकरी नाही आणि नोकरी नाही म्हणून अनुभव नाही, पण तुमचा कॉन्फिडन्स लेवल, तुमचं सब्जेक्ट नॉलेज, तुमचं प्रेझेंटेशन स्किल्स आणि इन जनरल तुमचे सॉफ्ट स्किल्स विल टॉक अबाउट यू. तुम्ही असं सांगू शकता की मी एम एस सीला प्रोजेक्ट केले आहेत, मी बी एस सीला प्रोजेक्ट केलेले आहे आणि त्या प्रोजेक्टवरती मला तुम्ही घेण्याचा विचार पॉझिटिव्हली करू शकता. सो रायटिंग आफ्टर दिस इंटरव्ह्यू विल जस्ट सी अबाउट हाऊ टू राईट युअर सी व्ही, रायटिंग अँड इफेक्टिव रेझ्युमे ॲज अ फ्रेशर. Students, as a fresher, the title which you are going to give is CV, that is curriculum vitae. Means what? Curriculum म्हणजे तुमचा अभ्यासक्रम, vitae म्हणजे जिवंतपणा, liveliness. तुमचा आत्ताचा फ्रेश करंट अपडेटेड अपग्रेडेड इन्फॉर्मेशन तुमची काय. ॲज अ फ्रेशर यू शूड राईट CV, curriculum vitae. नंतर तुम्ही 2-3 वर्ष कंपनीमध्ये एक्सपिरियन्स घेतला, 1-2 ट्रेनिंग कोर्सेस केले, मग तुम्ही लिहाल तुमचं टायटल रेझ्युमी. रेझ्यूम म्हणजे गोळा बेरीज. तुम्ही हे एज्युकेशन घेतलं, या कंपनीमध्ये 6 महिने काम केले, वाय कंपनीमध्ये 1 वर्ष काम केलं, अजून एका कंपनीत 1 वर्ष काम केलं, एक सॉफ्टवेअरचा कोर्स केला, असं या सगळ्याची गोळा बेरीज माझी आहे. सो इट इज रेझ्युमी. अँड माइंडवेल स्टुडंट्स, द सी व्ही अँड रेझ्युमी इन्क्लूड्स ओनली अँड ओनली टेक्निकल मॅटर. द मोस्ट लार्जेस्ट इज बायो डेटा. The biodata itself indicates what it is. Bio and data. Data means information, maithi, bio means swatachi, tumcha swatachi. Dya madhe tumcha 10th onwards pune education, tumcha experience, technical skills availed, the technical training programs which you have gone through, ani tumchi family details including your blood group, your father, your mother, your siblings and all this. The details regarding family, this is called biodata. आणि जो कंपनीमध्ये तुम्ही इंटरव्ह्यूला गेल्यानंतर जो तुमचा फॉर्म भरून घेतला जातो तो इट सेल्फ इज अ बायोडेटा. त्याच्यावर तुमची फॅमिली हिस्ट्री, फॅमिली स्टेटस माहिती होतं. आणि मग जरी तुमचा इंटरव्ह्यू थोडाफार कमी जास्ती झाला तरी कंपनी फ्रॉम ह्युमन पॉईंट ऑफ व्ह्यू, फ्रॉम ह्युमॅनिटी पॉईंट ऑफ व्ह्यू, दे कॅन थिंक रिगार्डिंग द इन्क्युबेशन ऑफ युअर्स इन द कंपनी. सो द बायोडेटा ऑर रेझ्युमी ऑर सी व्ही ऑफ व्हेरियस टाईप्स. They are functional resume, chronological resume, academic resume, professional resume and so many. There are 10 to 11 different types of resumes. How to prepare a perfect resume? I can conduct a 2-day workshop and I can get prepared a very good resume from you. Then what information should be there in the resume? The resume madhe information ka paije? Identify yourself. Tumcha career goal. Suruvatila tumcha career goal lihla paije. की व्हॉट आय एम इन दिस वर्ल्ड, मी कशासाठी या जगामध्ये आहे. देन व्हॉट्स युअर एज्युकेशन, देन कंटिन्यू युअर एज्युकेशन, वर्क ऑर प्रोफेशनल एक्सपिरियन्स, देन डिफरंट ॲक्टिव्हिटीज यू हॅव परफॉर्म इन युअर कॉलेज, देन कॉम्प्युटर स्किल्स, वेदर यू हॅव अटेंड अवेल एनी कॉम्प्युटर स्किल्स ऑर नॉट, देन प्रोफेशनल असोसिएशन्स, ऑल दीज थिंग्स विच यू मस्ट इन्क्लूड युअर रेझ्युमे. कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ अ सक्सेसफुल रेझ्युमे. एका सक्सेसफुल रेझ्युमेमध्ये एक्झॅक्टली काय काय पाहिजे मी पहिल्यांदा ते एनलिस्ट करतो आणि नंतर आपण ते बघूयात. यू शूड फोकस ऑन युअर स्किल्स, देन यूज ॲक्शन वर्ड्स टू डिफाईन द रिस्पॉन्सिबिलिटीज ऑफ युअर जॉब रिलेटेड एक्सपिरियन्स. तुम्हाला तो जॉब करायचा आहे क्वालिटी कंट्रोलचा, प्रोडक्शनचा, त्या प्रोडक्शनच्या जॉबला असलेले क्वालिटीज स्किल्स तुमच्यामध्ये आहेत असं 1-2 वाक्य तुम्ही असे लिहिले पाहिजेत ज्यामुळे त्या वर्ड्सवरती एम्प्लॉयरचं लक्ष जाईल आणि त्याच वर्ड्सवरती कॅच करून तुम्ही तो जॉब एक्सेप्ट करू शकाल. इझी टू रीड अँड अंडरस्टँड. कॉम्प्लिकेटेड नाही पाहिजे, इझी टू रीड अँड अंडरस्टँड. व्हिज्युअली पॉवरफुल अँड फ्री ऑफ गिमिक्स. कुठलेही जडजड शब्द किंवा न करणारे शब्द एम्प्लॉयरला डिक्शनरी बघायला लागावी असे शब्द त्याच्यामध्ये ॲड करू नका. तुम्हाला जरी तो वजनदार वाटला तर तो जास्तीचाच वजनदार होतो आणि यू मे हॅव सम निगेटिव्ह ॲट्रिब्यूट्स फ्रॉम इट. इट शुड बी ॲज अ फ्रेशर ऑर इवन इफ विथ सम 5 years ऑफ एक्सपिरियन्स इट शुड बी मिनिमम ऑफ 2 pages. ॲज अ फ्रेशर इट विल बी ऑफ 1 page.
With experience, it will be of maximum 2 to 3 pages. It must be 100% truthful. तुम्ही एखाद्या कॉम्पिटेट एखाद्या अकॅडमीला जाऊन त्याचं एक्सपिरियन्स सर्टिफिकेट आणलं की त्यांनी 3 महिन्याचा एम एस सी आय टीचा कोर्स केला आहे किंवा कुठलाही जावाचा कोर्स केला आहे आणखीन कुठलाही कोर्स केला आहे, तर तुम्हाला एखादा प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की ज्यातनं तुम्ही तो खरंच कोर्स केला आहे की नाही हे ट्रान्सपायर होतं. अशा पद्धतीची एक लिस्टच इंटरव्ह्यूकडे असते आणि ती लिस्ट असते एच आर पर्सनकडे. सो इट शुड बी 100% ट्रूथफुल. इट शूड कंटेन नो अप्रोप्रिएट पर्सनल इन्फॉर्मेशन. जी इन्फॉर्मेशन तिथे नाही पाहिजे, तुमचा ब्लड ग्रुप तिथे एक्सपेक्टेड नाही आहे, तुमचे फॅमिली डिटेल्स तिथे एक्सपेक्टेड नाही आहे, ते लिहू नका. ओनली अँड ओनली टेक्निकल इन्फॉर्मेशन शुड बी देअर. इट शूड बी प्रोड्यूस ऑन अ कॉम्प्युटर. हँड रिटन नको, टाईप नको, आणि एखाद्या चांगल्या पद्धतीमध्ये चांगल्या रिडेबल फॉन्टमध्ये तो टाईप झाला पाहिजे. डेटा प्रेझेंटेड इन क्रोनॉलॉजिकल ऑर्डर. टुडे ऑफकोर्स रिव्हर्स क्रोनॉलॉजी इज टू बी अंडरबाईंड. म्हणजे तुम्ही एम एस सी केलं असलं तर सुरुवातीला एम एस सी कधी केलं, नंतर बी एस सी कधी केलं, मग 12वी, मग 10वी. इट शुड बी अ रिव्हर्स क्रोनॉलॉजी रिगार्डिंग युअर एज्युकेशन. सो स्टुडंट्स, दिस इज रिगार्डिंग सम ऑफ द टिप्स विच आय हॅव गिव्हन टू यू रिगार्डिंग हाऊ टू प्रेझेंट युअर सॉफ्ट स्किल्स और वॉट आर द डिफरंट टाईप्स ऑफ सॉफ्ट स्किल्स. देर आर सो मेनी थिंग्स विच आर नीडेड for a successful graduate or postgraduate students. What are those skills? Of course, those skills are needed when you will enter in the company. तुम्ही एखादी कंपनी मध्ये जॉईन झाल्यानंतर तुमचा प्रोबेशन पीरियड संपला, 6 महिन्याचा असो, वर्षाचा असो, ज्यावेळेस तुम्हाला टेक्निकल स्किल दिले जातील त्याला म्हणजे कशा पद्धतीने काम करायचं, तुमचं स्ट्रिकिंग जरी खूप चांगलं असलं तरी कंपनीमध्ये कशा पद्धतीचं स्ट्रिकिंग केलं जातं, कंपनीमध्ये कशा पद्धतीचा अँटीबायोटिक असे केला जातो तो तुम्हाला शिकवला जाईल आणि मग तुमचं कन्फर्मेशन होईल. कन्फर्मेशन झाल्यानंतर साधारणतः 1 वर्षानंतर ज्यावेळेस तुमच्या एम्प्लॉयरला असं वाटेल की हा पर्सन आपल्या कंपनीमध्ये पुढे अनेक वर्ष काम करण्याकरता परफेक्ट आहे, त्यावेळेसच तुम्हाला वेगवेगळ्या स्किल्स तुमच्यामध्ये इन्कल्केट करण्याकरता तुम्हाला ट्रेनिंग दिले जातील. ते ट्रेनिंग टेक्निकल असतील, ते ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असतील, ते मार्केटिंग असतील, ते कोणत्याही असतील. So those skills, those technical skills will be totally called as a management skills. ते कोणते आहेत फक्त मी तुम्हाला माहिती देतो आणि आज आपण थांबूय. फॉर एक्झाम्पल, आत्ताच आपण म्हटलं SWOT analysis. SWOT analysis का हाऊ टू इव्हॅल्युएट, हाऊ टू गो फॉर युअर SWOT analysis अँड हाऊ टू डेव्हलप द SWOT analysis इन विथ रिस्पेक्ट टू इन्क्रीजिंग स्ट्रेंथ्स विच विल ऑटोमॅटिकली डिक्रीज द वीकनेसेस, विच विल ऑटोमॅटिकली इन्क्रीज युअर अपॉर्च्युनिटीज and which will automatically decrease the risk or threat in the job. मग SWOT analysis विषय तुमचं ट्रेनिंग घेतलं जाईल. त्याच्यानंतर कायझन प्रिन्सिपल, इट्स अ व्हेरी इम्पॉर्टंट मॅनेजमेंट प्रिन्सिपल थ्रू आउट द वर्ल्ड. इट्स अ जॅपनीज प्रिन्सिपल, इट इज अ कंपाऊंड वर्ड, नॉट अ सिम्पल वर्ड, इट इज अ कंपाऊंड वर्ड. काय अँड झेन. काय मीन्स गुड अँड काय मीन्स डेली, सॉरी, काय मीन्स डेली, रुटीनली, नियमितपणे, आणि झेन म्हणजे कोणती तरी चांगली गोष्ट. तुम्ही रोज कोणती तरी एखादी चांगली गोष्ट करा जी तुम्हाला उपयोगी होईल, तुमच्या घरासाठी उपयोगी होईल, तुमच्या समाजासाठी उपयोगी होईल आणि तुमच्या वर्क प्लेससाठी उपयोगी होईल. अशी जर तुम्ही गोष्ट करत गेला, तुमच्या कंपनीमध्ये तुम्ही कायझन प्रिन्सिपल कशा पद्धतीने अप्लाय केलं पाहिजे ते तुमचं ट्रेनिंग घेतलं जाईल. बट कायझन प्रिन्सिपल इट इज ऑल्सो प्रिन्सिपल ऑफ युअर लाईफ स्किल्स. सो कायझन प्रिन्सिपल विषयी तुमचं ट्रेनिंग घेतलं जाईल. त्याच्यानंतर इंडस्ट्रीमध्ये काम करण्यासाठी स्पेसिफिकली 5S प्रिन्सिपल्स, 5S प्रिन्सिपल्स तुमच्याकडनं घेतले जातील, ज्याचे डिटेल्स आपण नंतर बघूया. आणि सर्वात महत्त्वाचं आत्ताचं जे आहे ते 6 सिग्मा प्रिन्सिपल्स. टोयोटा नावाची कंपनी जी जॅपनीज आहे ती जगामध्ये आज टॉपला आहे. सो 6 सिग्मा ट्रेनिंग कोर्सेस आज महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत, पुण्यात उपलब्ध आहेत, मुंबईमध्ये उपलब्ध आहेत. मी 6 सिग्मा एक ट्रेनिंग कोर्स घेतलेला आहे. त्या 6 सिग्मा कंपनीमध्ये जर तुम्ही तो ट्रेनिंग घेतलं त्याच्यामध्ये अशा पद्धतीचं एक बेसलाईन आहे की जर फॉर एक्झाम्पल मोबाईल, तुमच्याकडे एक कंपनीचा मोबाईल आहे, व्हॉट इज 6 सिग्मा लेवल. 6 सिग्मा इट इज अ लेवल ऑफ परफेक्शन. सिग्मा इट इज अ मॅथमॅटिकल टर्म अँड 6 सिग्मा इट इज अ लेवल ऑफ परफेक्शन. म्हणजे एखाद्या कंपनीमध्ये एखादा प्रॉडक्ट, फॉर एक्झाम्पल S5 नावाचा सिग्माचा मोबाईल आहे, S500 नावाचा एक मोबाईल आहे आणि त्याच्या 1,000,000 पीसेस तयार झाले. त्या सॅमसंगच्या S10 मोबाईलचे 1,000,000 पीसेस जर तयार झाले
तर त्या 10 लाख पीसेसमध्ये फक्त 3 मोबाईलमध्ये असे काही मायनर डिफेक्ट्स आहेत, मायनर डिफेक्ट्स, ते डिफेक्ट त्याच्या प्रोसेसिंगमध्ये नाही आहेत, ते डिफेक्ट त्याच्या वर्किंगसाठी नाही आहेत. त्याच्या बॅकसाईडला जो ब्लॅक कलर आहे त्याच्यामध्ये एक डॉट, 1 मिलीमीटरचा डॉट राहिलेला आहे की जो जास्तीचा ब्लॅक आहे, किंवा असा एखादा डिफेक्ट जो सहसा ओळखू येत नाही आणि ज्याचा त्या प्रॉडक्टच्या फंक्शनशी काही संबंध नाही आहे. जर 10 लाख पीसेसमध्ये 3 पीसेस जर असे निर्माण झाले तर ती जी ॲक्युरसी आहे 10 लाख पीसेसमध्ये 3 पीसेस म्हणजे 9,99,997 पीसेस परफेक्ट आहेत वर्किंगच्या बाबतीत आणि फिजिकल त्याच्या दिसण्याबाबत. ही जी ॲक्युरसी ही 6 सिग्मा लेवलची ॲक्युरसी आहे आणि आजकाल मॅक्सिमम जॅपनीज कंपन्या 6 सिग्मा लेवलला आल्या आहेत, म्हणजे परफेक्शन ॲट युअर वर्क. म्हणजे तुमचं वर्क एखादं प्रोडक्ट तयार करायचं असो, क्वालिटी कंट्रोलचं असो, प्रोडक्शनचं असो, रिसर्च असो, जे तुम्ही काम करता त्या कामामध्ये परफेक्शन आणण्याची लेवल आपण कुठे आहोत. अमेरिकन कंपन्यामधल्या 1 ते 2 कंपन्या फक्त 6 सिग्मा लेवल अचीव्ह केलेल्या आहेत, मेजॉरिटी आर 5 सिग्मा. आणि इंडियनमधले जे टॉप लेवलच्या कंपन्या आहेत, मे बी ऑटोमोबाईल सेक्टर, मे बी फार्मास्युटिकल सेक्टर, मे बी एनी सेक्टर, आपण 4 सिग्मा लेवल अचीव्ह केली आहे. 6 सिग्मा म्हणजे 10 लाखामध्ये 3 डिफेक्टिव्ह, 5 सिग्मा म्हणजे 1 लाखामध्ये 7 डिफेक्टिव्ह, 1 लाखामध्ये सॉरी 3 डिफेक्टिव्ह, आणि 4 सिग्मा म्हणजे 1 लाखामध्ये 7 डिफेक्टिव्ह. इंडियन कंपन्या ज्या काही आहेत त्या 4 सिग्मा लेवल आहेत, म्हणजे 1 लाख पीसेस तयार केले तर 1 लाख पीसेसमधले 7 पीसेस असे की जे इतके कमी डिफेक्टिव्ह आहेत की जे ओळखू पण येत नाहीत. पण इन शॉर्ट, सिग्मा लेवल इट इज अ लेवल ऑफ परफेक्शन. तर जसं जसं तुम्ही त्या कंपनीमध्ये सिनियर होत जाताल तसं तसं सर्वप्रथम तुम्हाला ट्रेनिंग घेतलं जाईल स्वॉट ॲनालिसिसचं, नंतर घेतलं जाईल कायझन प्रिन्सिपलचं, देन 5S प्रिन्सिपल, अँड वेन यू विल एंटर इन सम ऑथोराइज्ड पोझिशन, तुम्ही मॅनेजरल पोझिशनला जाल, तुम्ही एखाद्या एक्झिक्युटिव्ह पोझिशनला जाल, यू विल बी अ क्वालिटी कंट्रोल मॅनेजर, यू विल बी अ सिनियर मॅनेजर, और यू विल बी अ R&D मॅनेजर, और यू विल बी अ प्रोडक्शन एक्झिक्युटिव्ह, मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह. साधारणतः 10 वर्षानंतर तुम्ही अशा लेवलला जाल, त्यावेळेस तुम्हाला कंपनी 6 सिग्मा लेवलचं ट्रेनिंग देईल आणि ज्यामुळे तुमचा करिअर पाथ खूप चांगला चांगला होऊ शकेल. सो स्टुडंट्स, वेन यू आर टू स्टार्ट विथ युअर करिअर, तुम्ही इथून सुरुवात करायची की वेअर आय सी माय सेल्फ आफ्टर 15 इयर्स. म्हणजे 25व्या वर्षी एखाद्याचं करिअर सुरू होत असेल तर 15 वर्षानंतर असं तुम्ही स्वतःला व्हिज्युअलाइज करायचं आणि ॲक्च्युलाइज करायचं की आफ्टर 15 इयर्स वेअर आय वॉन्ट टू सी माय सेल्फ. वयाच्या 40व्या वर्षी ज्यावेळेस तुमचा करिअर पाथ एका मॅक्सिमम लेवलला आलेला असतो त्यावेळेस मला कुठल्या चेअरवर बघतो, वेदर आय सी माय सेल्फ ॲज अ ओनर ऑफ माय कंपनी ऑर CEO ऑर एक्झिक्युटिव्ह ऑर व्हाईस प्रेसिडेंट ऑर व्हॉट एवर इट मे बी, व्हॉट एवर युअर जॉब प्रोफाईल मे बी, तुमचा मी कुठे बघू शकतो, व्हॉट इज युअर गोल आफ्टर 15 इयर्स. मग ते अचीव करण्याकरता मला 10 वर्षानंतर मी मला कुठे बघू इच्छितो, 5 वर्षानंतर मला मी कुठे बघू इच्छितो, आणि 5 वर्षानंतर तुम्ही तुम्हाला जिथे बघू इच्छिता त्याकरता आजपासून तुम्ही काम कसं कराल हे तुम्हाला सुरुवात केली पाहिजे मित्रांनो. अँड दिस इज कॉल्ड एज स्वॉट ॲनालिसिस, दिस इज कॉल्ड एज अ कायझन प्रिन्सिपल. स्वॉट ॲनालिसिस अँड कायझन प्रिन्सिपल इन्क्लूड दीज थिंग्स. सो स्टुडंट्स, इट इज ऑलमोस्ट मोर दॅन अन आवर, एक लेक्चर जे घेतो मी ते लेक्चर एवढंच बोललेलो आहे. हे मी जे आज बोललो मित्रांनो, माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, हे फक्त एक इंट्रोडक्शन आहे. या प्रत्येक स्किलविषयी 1 दिवसाचं 2 दिवसाचं 3 दिवसाचं वर्कशॉप माझे तयार आहेत, त्याचे प्रेझेंटेशन तयार आहेत, त्याच्या तुमच्याकडनं काय ॲक्टिव्हिटीज घेऊन घ्यायच्या, काय ॲक्टिव्हिटीज तुमच्याकडनं करून घ्यायच्या त्या माझ्या तयार असतील. तर ज्यावेळेस पुढल्या वर्षाचं कॉलेज सुरू होईल माझे लेक्चर तर कंटिन्यू चालूच असतील. अप्रॉक्सिमेटली आय हॅव डिसाइडेड ॲटलिस्ट आठवड्याला 1 लेक्चर मी माझं अपलोड करायला सुरुवात करेल, ॲटलिस्ट आठवड्याला 1 किंवा इफ पॉसिबल 2 लेक्चर्स. तर पुढल्या वर्षी जी मुलं सेकंड इयरला आहेत, जी मुलं फर्स्ट इयरला आहेत आज, तर पुढल्या वर्षी आपण कॉलेजमध्ये असा एक प्रोग्राम घेणार आहोत, एक रोडमॅप तुम्हाला देणार आहे मी, वर्षभराचा रोडमॅप, की ज्यामध्ये तुम्ही सुरुवातीला स्वतःला बघाल तर तुम्ही वेगळे असाल, वर्षाच्या एंडला जर तुम्ही माझे सगळे वर्कशॉप आणि प्रोग्राम अटेंड कराल जे कॉलेजमध्येच मी घेणार आहे, तुम्ही स्वतःला वेगळ्या पद्धतीने बघायला जाल. सो लिसन टू दिस, तुमच्या मित्रांना, तुमच्या मैत्रिणींना जे आपल्या विषयाचे नाही आहेत, तुमचे बहीण भाऊ, तुमच्या जवळपासचे सगळे मित्रमैत्रिणी, त्यांना हे लेक्चर दाखवा आणि आपला यूथनेस, आपलं करिअर जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने पुढे जाईल याचं ट्रेनिंग घेण्याची सुरुवात करा. सो टिल देन, थँक्यू व्हेरी मच, गुड बाय.
See you again in very short while time. Thank you.